दे रे आवाज. कैलास शाळेत का बरं नाही येतात? पेपर चालू आहेत, आपली परीक्षा चालू आहे. काम आहे आम्हाला, कामात पाठवतात. येत जा ना शाळेत, सर बोलवतात तुम्हाला दररोज. लहान भाऊ पण तुझ्या लहान भाऊ अंगणवाडी पाठव, तुम्ही शाळेत या. शाळेत शिकायला जे आमच्या बरोबर शिका तुम्ही, तुमचं भविष्य आयुष्य चांगलं जाईल. तुम्हाला जे लागलं ना ते आपल्या शाळेमध्ये सर्व मिळतं. शाळेमध्ये सर्व गोष्टी पुरवतील. तुझे वडील असतील, आई असेल, ते कुठे गेलेत? कामाला गेलेले आहेत. मग आता उद्यापासून शाळेत ये का? आता चलतो आमच्या बरोबर? चल मग तू येतो का रे? चला रे, यांना शाळेत घेऊन जाऊ. चला.